नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला करडी किंवा ओला जवला कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे। हा ओला जवला असा दिसतो। मी हा जवला चांगला स्वच्छ निवडून घेतलाय आणि 5 ते 6 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलाय। धुतल्यानंतर तो असा दिसतो। याची भाजी खूपच छान लागते। या रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया। तेल, त्यानंतर फोडणीसाठी राई, जिरं, हळद, 5 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि शिवाय 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत मी इथे। कारण इथे मी परत आलं आणि लसणीची पेस्ट सुद्धा घालणार आहे, पण लसूण जर ठेचून घेतली की त्याचा वास जरा वेगळा असतो आणि दाताखाली ते लसूण आल्यानंतर छान लागते ती। त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत। त्यानंतर मालवणी मसाला घेतलाय मी इथे। तो चवीप्रमाणे तुमची कशी करडी केवढी आहे त्याप्रमाणे घालायचा आहे आणि तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे घालायचं आहे। चवीपुरता मीठ आणि ह्या भाजीसाठी मेन जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कोकम। हा सुकलेला कोकम आहे। तो कोकम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल। सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालणार। आता आपण कृतीकडे वळूया। आता आपण गॅस चालू करून 4 चमचे तेल घालूया। तेल चांगलं तापल्यानंतर, चांगलं कडकडीत झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा राई, जिरं, राई आणि जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता हाताने बारीक तोडून टाकणार आहोत। त्याचा वास चांगला येतो। मग राई, जिरं आणि कढीपत्ता चांगला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 4-5 लसणीच्या पाकळ्या आपण ठेचून घेतल्यात त्या टाकूया। 5 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले ते टाकूया आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा परतत असतानाच त्यामध्ये आलं आणि लसणीची पेस्ट सुद्धा घालूया, कारण जेणेकरून आलं आणि लसूण चांगली भाजली जाईल मग त्या कांद्याबरोबर आणि खाली लागणार सुद्धा नाही ते कांदा असल्यामुळे। या रेसिपीमध्ये कांदा जास्त लागतो कारण कांद्यामुळे चव चांगली येते आणि बाकी आपण खोबरं वगैरे काही घालणार नाही आहोत। त्यामुळे कांदा आणि टोमॅटो हे जरा जास्त लागतं ह्या रेसिपीमध्ये आणि आलं लसूण पेस्ट, त्याच्यामुळे याचा युवसपणा कमी होतो। यात आपण चांगलं भाजून घेऊया। कांदा चांगला लवकर लालसर किंवा चांगला ब्राऊन होण्यासाठी त्यात थोडंसं मी मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे कांदा लवकर भाजला जातो। कांदा चांगला खरपूस लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण ते 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत ते घालूया। टोमॅटो घालून झाल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे ते। टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होण्यासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी। त्या वाफेवर मग तो कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईल। आता झाकण काढून आपण बघूया कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालाय का। कांदा आणि टोमॅटो चांगला आता मऊ झालाय। त्यामध्ये आता आपण हळद टाकूया, कारण आधी हळद टाकली नाही कारण ती तर जळते। त्यासाठी कांद्याचं ओलसरपणा आणि टोमॅटोचा ओलसर, त्यामुळे ती हळद जळत नाही आणि चांगला वास पण त्याचा चांगला येतो। फोडणी चांगली भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मसाला घालूया। तुमची करडी आणि सर्व जे साहित्य आहे ते किती आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला घालायचा आहे। मी इथे हा मालवणी मसाला घालते। चवीप्रमाणे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घालायचं आहे। मसाला घातल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, नाहीतर तो मसाला जळेल। फोडणी चांगली परतून घ्यायची आहे ती, कारण मसाला सगळीकडे चांगला भाजला गेला पाहिजे। त्यावर 2 मिनिटं आपण आता झाकण ठेवूया। वाफेवर चांगलं ते सर्व एकजीव होईल। 2 मिनिटांनंतर झाकण काढून झाल्यावर आपली फोडणी चांगली भाजली गेली आहे आणि चांगले एकदा ढवळून घ्यायची ती।
आणि त्यानंतर आपण आता ही स्वच्छ जी 5-6 वेळा पाण्यातून धुवून घेतलेली कर्दी आहे आणि चांगली निवडून घेतलेली आहे. खडे किंवा काही रेती असते थोडीशी त्यामध्ये, ती चांगली धुवून घ्यायची. ती कर्दी आपण त्यामध्ये घालूया. थोडं ढवळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालूया, कारण का जास्त सारखं सारखं ते ढवळून चालणार नाही, कारण अगदी छोटी आहे तो कर्दी, त्यामुळे ती तुटली जाईल लगेच, कारण मऊ आहे अगदी. या कर्दीला थोडं पाणी सुटणार आहे. पाणी सुटल्यानंतर आपल्याला ढवळायला जरा बरं पडेल, त्यासाठी आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर थोड्या वेळाने याला पाणी सुटणार आहे आणि जरा गॅस बारीक करायचा आहे. आता आपण झाकण काढून कर्दीला पाणी किती सुटलंय ते बघूया आणि नंतर आपण ते ढवळायचं आहे. आता थोडं पाणी सुटलंय आपल्या कर्दीला. आता आपण चांगलं ढवळून घेऊया ते, जेणेकरून त्याच्यात मीठ मसाला जे काय फोडणीसाठी टोमॅटो वगैरे घातले ते चांगलं एकजीव व्हायला हवं. ते आपण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मस्त वास सुटलाय त्या कर्दीचा. थोडी कर्दी होत आल्यानंतर आपण त्यामध्ये कोकम टाकूया. जर तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल, त्याने चव छान लागते आणि हिवसपणा कमी होतो मच्छीचा. त्यासाठी तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल आणि कोकम असेल तर कोकम टाका, कोकमाने पण छान चव लागते. कोकम टाकून झाल्यानंतर 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर आपली ही भाजी, कर्दीची भाजी तयार होईल. ह्या भाजीला जास्त वेळही लागत नाही, पटकन होते ती भाजी. प्रॉन्सची भाजी जशी बनवतो त्याचप्रमाणे ती लागते, फक्त एवढंच की ती छोटी असते, कर्दी म्हणतात तिला, सेम तशीच लागते ती. चवीला खूपच छान लागते. ही भाकरी किंवा चपाती बरोबर किंवा भातावर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता ही आपली भाजी तयार होत आली. आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर चांगली ढवळायची आणि 2 मिनिटं फक्त झाकण ठेवायचं. 2 मिनिटं झाल्यानंतर आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली कर्दीची भाजी तयार झाली. ही चवीला खूपच छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.